Subscribe now and press the bell icon. Never miss an update. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे स्ट्रेट एज. स्ट्रेट एजचा उपयोग जॉबच्या वेगवेगळ्या पृष्ठभागांची समपातळी म्हणजेच फ्लॅटनेस तपासण्यासाठी केला जातो. जादा लांबी व जादा रुंदी असलेल्या पृष्ठभागांचा तपासणीकरिता स्ट्रेट एजचा उपयोग करतात. लहान जॉबच्या पृष्ठभागांच्या तपासणीकरिता ट्राय स्क्वेअर आणि स्टील रूलचा उपयोग करतात. मशीन बेड, मशीन गाईड यासारख्या जादा लांबीच्या पृष्ठभागांचा फ्लॅटनेस स्ट्रेट एजने तपासतात. दुसरा पॉईंट आहे मटेरियल. स्ट्रेट एज हे स्टील किंवा कास्ट आयर्नपासून तयार करतात. तिसरा पॉईंट आहे टाईप्स. स्ट्रेट एजमध्ये एकूण 3 टाईप्स आहेत. त्यामधील पहिला टाईप्स आहे कास्ट आयर्न स्ट्रेट एज. याच्या नावाप्रमाणेच हा कास्ट आयर्नपासून कास्टिंग केलेली पट्टी असते. हिची लांबी 3 मीटरपर्यंत असते. याला बेंड होण्यापासून वाचवण्यासाठी वरील भागावर रिब्जद्वारे मजबूत केलेली असते. मशीनचे लांब गाईडवे अथवा स्लायडिंग भागाचा सरळपणा अथवा सपाटपणा तपासण्यासाठी याचा वापर करतात. दुसरा आहे स्टील स्ट्रेट एज. ही हाय कार्बन स्टीलपासून तयार करतात. ही स्ट्रेट एज आयताकृती आकारात असते. या स्ट्रेट एजची लांबी 2 मीटरपर्यंत असते. याची एक बाजू निमुळती केलेली असते, त्यामुळे पृष्ठभागांचा सरळपणा अचूकपणे तपासण्यासाठी सोपे होते. तिसरा आहे टूल मेकर स्ट्रेट एज. ही स्ट्रेट एज लांबीला थोडी कमी असते. याची लांबीची एक कडा दोन्ही बाजूंना टेपर बनवून शार्प बनवलेली असते. त्याचा कोन हे 60 अंश असतो. या स्ट्रेट एजचा उपयोग टूल अँड डाय मेकर तसेच मशीन फिटर्स मार्फत केलेला जातो. हिच्या साहाय्याने डाय किंवा स्लायडिंग भागाचा स्ट्रेटनेस सहजपणे तपासला जातो. अशा पद्धतीने हा धडा इथे संपलेला आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओ बघितले नसल्यास तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, स्क्रीनवर बॉक्सला क्लिक करा आणि मागील सर्व व्हिडिओ बघून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी फोटोला क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.